अमावस्येच्या रात्री तिथून एका स्त्रीच्या किंचाळण्याचा आवाज ऐकू यायचा. गावकऱ्यांनी या गोष्टीला ती पुन्हा परत आली असे नाव दिले होते. ही गोष्ट 100 वर्षापूर्वींची होती. त्या वाड्याची मालकीण रत्नादेवी अतिशय सुंदर आणि श्रीमंत होती, पण तिचं आयुष्य दुःखाने आणि एकटेपणाने भरलेलं होतं. तिचं लग्न एका फसव्या माणसाशी झालं होतं. त्याने तिच्या संपत्तीसाठी तिला मारलं आणि तिचं शरीर वाड्यातील विहिरीत फेकून दिलं. म्हणतात रत्नाची आत्मा अजूनही न्यायासाठी भटकते आहे. एका रात्री गावातील 2 तरुण अजय आणि विक्रम यांनी मित्रांसोबत पैज लावली की ते त्या वाड्यात जाऊन तिथल्या रहस्याचा शोध घेतील. अमावस्येची रात्र होती. दोघे टॉर्च आणि कॅमेरा घेऊन त्या वाड्यात शिरले. वाड्यात प्रवेश करताच विचित्र थंडगार हवेचा झोत त्यांना जाणवला.